अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सन मराठी वाहिनीवरती प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा मालिकेचा शानदार शुभारंभ पार पडला. यातील प्रमुख कलाकारांनी यावेळी मीडियाशी संवाद साधला. पाहूया त्यात मालिकेत वेतोबाची भूमिका कोण साकारत आहे. आजच आमचा पहिला एपिसोड टेलिकास्ट होतोय. खूप एक्साइटमेंट पण आहे आणि दुसऱ्या बाजूला थोडंसं नर्वसनेस पण आहे, कारण आज पहिला एपिसोड टेलिकास्ट होतो आहे आणि त्याची फीडबॅक आम्हाला कसं येतं ह्याची थोडीशी हुरहुरता आहे. बाकी ही भूमिका मला मिळण्यामागे खूप जणांचा हात आहे. त्यात सर्वप्रथम मी आमचे श्रीदेव वेतोबा जे क्षेत्र आहे, जे मंदिर आहे, त्यांचे ट्रस्टी त्यांचे मी खूप आभार मानेन. त्यांच्या सर्व सभासदांचे मी खूप आभार मानेन. त्यांनी या विषयावर आम्हाला मालिका करायला परवानगी दिली आणि आम्हाला योग्य तो सल्ला दिला, सहकार्य दाखवलं. अजूनही करतायत आम्हाला. त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो. तसंच या विषयाचे जनक, मालिकेचे जनक निलेश मयेकर सर यांचे मी आभार मानतो आहे. तसंच आमचे निर्देशक सुनील भोसले सर यांचे देखील मी आभार मानतो आहे. या दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी ही भूमिका करू शकतो, ही भूमिका पेलवू शकतो आणि त्यांनी मला विचारणा केली आणि माझं सिलेक्शन केलं किंवा मला या प्रमुख भूमिकेसाठी उभं केलं. त्यासाठी मी या दोघांचे देखील खूप खूप आभारी आहे. तसंच मी आमचे डिरेक्टर नितीन काटकर सर आणि DOP गणेश कोकरे सर यांचे देखील खूप आभारी आहे. जे काही मी तुमच्यासमोर दिसणार आहे ते या दोघांच्यामुळेच दिसणार आहे. आणि सरते शेवटी मी आमच्या चॅनलचं साम मराठीचं खूप खूप आभारी मानेन, कारण हे शिवधनुष्य उचलण्याचं त्यांनी धाडस केलेलं आहे. वेतोबा हा विषय घराघरात पोहोचवण्याचं शिवधनुष्य त्यांनी उचललेलं आहे. आणि आज तुम्ही बघताय की चॅनल खूप मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी करते आणि घराघरात पोहोचण्याचा, ह्या वेतोबा सिरियल घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि मला आशा आहे की लवकरच सन मराठी वन ऑफ द टॉप चॅनल असेल. जे काही माहिती मिळेल ती मी माहिती घेतली. त्याबद्दल त्यांची शरीरयष्टी मला त्यांच्या योग्य जपण्यासाठी मला मेहनत घ्यावी लागते. टाईट शेड्यूल असूनसुद्धा मला डाईट, जिम वगैरे मला हे कंटिन्यूस करावं लागतं. आणि दुसरं म्हणजे हा नवसाला पावणारा देव आहे. सो आम्ही ही दक्षता घेतो की आमच्याकडून कोणतीही छोटी मोठी चूक होऊ नये. शूट करताना किंवा ऑफ स्क्रीन आमच्याकडून काही चूक होऊ नये ही दक्षता आम्ही घेतो आहे. बाकी श्रीदेव वेतोबा आमच्या पाठीशी आहेतच. पण तुम्ही एखादी आध्यात्मिक देवतेची करतो आहे आणि आमच्या म्हणजे मी म्हणेन की माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि मी काही थोडंफार पुण्यकर्म केलं असेल, त्यामुळे मला श्रीदेव वेतोबांनी ह्या भूमिकेसाठी निवडलं असं मी म्हणेन. त्याबद्दल थोडीशी भीती होतीच, पण आमचे असिस्टंट क्रिएटिव्ह आहे मंगल राणे, तिने आमच्याकडून हे करून घेतलं. आम्हाला जसे डायलॉग्स मिळतात तसे आम्ही तिच्यासमोर बोलून दाखवतो. ती थोडंसं काही चुकलं असेल तर ती करेक्ट करते. आणि आम्ही अदरवाईज ऑफ स्क्रीन पण आम्ही तिच्याशी संवाद साधतो थोडंफार.
जेणेकरून आम्हाला बोलता येईल. आम्ही प्रयत्न करतो आहे. एवढी अजून फ्लुएंट झाली नाही आमची मालवणी, पण ती अजून भीती आहे मालवणीची. मालवणी डायलॉग आहेत का, दाखवलंय का? हो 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 वेतोबा मालवणी बोलतोच. ह्याच्या लेखक कोण आहे, की स्थानिक आहेत की कसं काय? राजेंद्र घाग म्हणून सर आहे, ते या सिरियलचं लेखन करतात. सर मालिकेत नेमकं काय पाहायला मिळणार, इतिहास की नाही, इतिहास नाही बघायला मिळणार तुम्हाला. आता ज्या चालू घडामोडी आहेत त्यातच एखाद्या भक्तांनी जर का हाक मारली तर श्रीदेव वेतोबा त्यांना मदतीला कसा धावून येतो हे तुम्हाला ह्या मालिकेतून बघायला मिळेल. आणि वेगवेगळ्या अडचणी येतात त्याच्यावर तो कसा मात करतो, आपल्या भक्ताची आपल्या भक्ताचं रक्षण कसं करतो ते या सिरियलमधून बघायला मिळेल. वेगळा अनुभव आहे आणि खरं सांगायचं तर वेतोबावर श्रद्धा असल्यामुळे असं वाटतं की वेतोबा सोबत आहे आणि तो एक आधार आहे, पाठिंबा आहे. म्हणजे वेतोबाची सावली घेऊन आम्ही काम करतो आहे सगळेजण. खूप छान वाटतं आहे. आत्ता 2 महिने झाले आमचं शूट सुरू होऊन. वेगवेगळे अनुभव येत आहेत, छान छान सीन करायला मिळत आहेत. त्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत. म्हणजे एक चांगली फॅमिली मिळाली अशी पण, आणि एक सेटवरची पण चांगली फॅमिली. मज्जा येते करायला, बिंदास मस्ती करतो. सगळे आहेत, बाबा बनलेले माझे खास करून, ते खूप माझ्यावर प्रेम करतात. माझी आई करते, माझी ताई करते, माझी खूप लाड करतात. म्हणजे असं मला ही खूप फॅमिली खूप आवडते. म्हणजे असं वाटतं कधीतरी आपण सेटवरच राहायचं, ही मजाच घ्यायची दिवसभर. आणि काय मग तुम्ही सिरियल नक्की बघा. आणि यामध्ये बाबींचा मुलगा आणि तायक्याचा भाऊ. नमस्कार, माझं नाव मंगल राणे. सर्वप्रथम सन मराठीचे आभार आणि सोमिल क्रिएशनचे आभार. श्रीदेव क्षेत्रफळ श्रीदेव वेतोबा ही मालिका आज सावंतवाडीमध्ये आपण करतो आहे. एक सिंधुदुर्गचं आराध्य दैवत आपण त्याला मानतो आणि इतकं जागृत देवस्थान. आणि त्याचं सिरियलमध्ये आपण ते एक काय म्हणतो महिमा आपण सांगतो आहे संपूर्ण जगाला. आणि त्या मालिकेत मला काम करायला मिळतं, ही खूप मोठी फार मोठी संधी आहे माझ्यासाठी. आणि मुळात मी मालवणी असल्यामुळे आणि मालवणी सिरियलमध्ये काम करते, हे खूप माझ्यासाठी भाग्यवान. आणि मुळात म्हणजे आज ही गोड फॅमिली आज तुम्हाला दिसणार आहे. आजपासून टेलिकास्ट चालू होतो आहे, तर एक छान आई वडील परत माई लेकीचं नातं, बाप लेकीचं नातं, भाऊ बहिणीचं नातं हे आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्याचबरोबर इतर अनेक कलाकारही आहेत, त्यांचं तुम्हाला खूप छान प्रकारे एक मालवणी गोडवा यातून मिळणार. आणि त्याचबरोबर एक भक्तीचा महिमा, जो एक श्रद्धा असते ती वेतोबाची. आणि वेतोबा कसं आपल्याला मदत करतो आणि तेही आत्ताच्या काळात, हे तुम्हाला बघायला मिळणार आहे आमच्या सिरियलमधून. त्यामुळे प्लीज सर्वांनी ही मालिका नक्की बघा आणि तुमचं सर्वांचं आशीर्वाद आणि प्रेम असंच राहू द्या. वेतोबाचा आमच्यावर आशीर्वाद आहेच, तुमचाही असाच असू दे. धन्यवाद. ही रेडकर फॅमिली आहे, ज्यामध्ये मी बाबी रेडकर आहे, माझ्या बायकोचं रोल ही बाय रेडकर, प्राजक्ता वाडे, आणि हा माझा मुलगा तान्या सोहम जाधव, आणि ती माझी मुलगी दाखवली शालग्या रेडकर, तिचं नाव आहे मंगल राणे. तर ही वेतोबा ह्या मालिकेमध्ये आमची ही फॅमिली आहे. आणि त्यामध्ये जो बाबी रेडकर आहे तो वेतोबाचा भक्त आहे आणि खूप गरीब आहे तो, पण त्याची खूप श्रद्धा आहे. आणि म्हणजे फॅमिलीसुद्धा म्हणजे माझी बायकोसुद्धा मानत असते, पण तरीसुद्धा एक जे असतं ना की वास्तव की आपल्याला अन्न म्हणजे आपल्याला गरजा असतात, त्यासाठी प्रॅक्टिकल जी असते ती माझी बायको दाखवली की तिला देव आहे पण प्रॅक्टिकल गोष्टीसुद्धा विचार केला पाहिजे. तर तीसुद्धा देवाचं म्हणजे श्रद्धा असते, पण तरी ती मला सांगत असते की प्रॅक्टिकली विचार कर, आपल्याला आता घरी 2 टायमाचं जेवण तर लागणारच आहे, तर ते गरजेचं आहे. पण मी वेतोबाचा एवढा भक्त आहे की मला नाही, वेतोबा माझं सगळं करेल. आणि अशाच गोष्टी ह्या मालिकेमध्ये तुम्हाला दिसतील की वेतोबा कशा पद्धतीने ह्या फॅमिलीला मदत करतो हे तुम्हाला म्हणजे मालिका बघताना तुम्हाला कळेलच. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.